मनाला आनंद देणारा आणि मनाच्या कप्प्यामध्ये कायमस्वरूपी ठेवणारा हा क्षण आपण सगळे बघतो आहोत आपण साक्षीदार होतो आहोत त्याचे अशातंचे पाय गुलाब पाण्याने धुतल्या जात आहेत वेदमंत्राच्या घोषासह आपण या सगळ्याचा आनंद घेणार आहोत आस्वाद घेणार आहोत यानंतर एक्याण्णव दिव्यांनी पारंपरिक पद्धतीनं त्यांचा औक्षण करण्यात येईल वस्त्र फुलांची परडी त्यांना देण्यात येईल आणि वेदमंत्राच्या घोषणांना सुरुवात करणो जठराजं ब्रह्म नाम रम्ह नस्पदान शृण्वन्दभसे धजादानं ॐ स्वस्ति नोमि मे दामश्विना भगः स्वस्ति देव्यदेतिरनर्वणाः स्वस्ति भूषा असूरो दधातु नः स्वस्ति द्यावा पृथिवी सूचेतुना स्वस्थये वायमु बरवामहै सोमौ स्वस्ति भुवानस्य यस्पतिः बृहस्पतिं सर्वगणौ स्वस्तये स्वस्तय आदित्यासो भवन्तु नः विश्वे देवानो अद्या स्वस्तये वैश्वानरो वसु स्वस्तये देवा अवन्द्वभव स्वस्तये स्वस्तिनो रुद्र पात्वं हसः स्वस्ति मित्रावरुणा स्वस्ति बध्येरेवते स्वस्ति न इन्द्रश्चाग्निश्च स्वस्ति नो अधिते गृधे स्वस्ति बन्धा मनोजरे मसूर्याचन्द्रमसा विवा पुनरदददाग्नता जानता सङ्गमे महे स्वस्तयानन्दाक्षमरिक्तने मे महद् भूतं वायस देवतानाम् असुरग्रम् समक्वसूयशो नवामि वारोहे माम् औहोमुजामाङ्गिरसङ्गयञ्जस्वस्त्यायं मनसा च दाक्ष शरणं प्रपद्ये स्वस्ति साम् बाधे श्वभायन्नो अस्तु ॐ स्वस्ति ॐ अग्निरायुष्मान् सवनस्पतिभिरायुष्मान्देनत्वायुषायुष्मन्दम् करोमि सोमायुष्मान् स ओषधेभिरायुष्मा तेनुजायुष्मन्दं करोमि